चविष्ट इतके झाले आहेत ना. हा हा हा. किती झाले तरी 15-20 वडे झाले. झाले झाले बघा. आणि सॉफ्ट पण आहेत आणि फुगले पण आहेत. फुगलत होत हे बघा बघा. सरोज म्हणता साबुदाणे वडे. सुगंध तर तसंच येता. काय वहिनी आज काईल दिसता, ऑइल दिसता, सगळी तयारी करून उभ्या लावल्यात. हा आयते काय झाला मिरगाच्या दिवशी आजार पण येला. मिरग म्हणजे आमच्या कोकणात मिरग साजरा करतात. म्हणजे चिकन वडे आणि चिकन बनवतात आणि त्याच्यापासून त्या दुसऱ्या दिवसापासून शेतीच्या कामांका सुरुवात होते. आधी हसडतात वडे कोंबडा शेतात हयच जातात रानात कापू आणि मजा करतात. पण ती मिरगाची ती मजा आणि ती चव असताना ती भारीच. आणि त्याच्यानंतर पाऊस सुरू होता. पण यावर्षी मिरग होऊन कितके दिवस गेले तरी पावसाचा काही चिन्ह नाही. मध्येच येता मध्येच जाता काय कळणार. त्यामुळे काय होता आजारी पडतात माणसं. आणि माणसं आजारी पडली की जेवणच नाही आणि जेवली नाही की काय उरता भात नाहीतर चपाती नाहीतर डाळ भाजी. भात तर हमखासच उरता की त्या काही आपण केला नाही ना. चपाती पण करूचो कधी कंटाळू गेलो त्राण नाही तर भात तर लावतो तो भात उरताच उरता. मग त्या आज भाताचे करतलो वडे. होय कोंबडी वडे भाताचे पण ते पण मटन चिकन बरोबर तर एक नंबर लागतं. तुम्ही सुद्धा हे वडे करून बघा. तुम्ही भाजणीसाठी कंटाळू येलो भाजणी करूच तर भाताचे वडे करायचे. आता आपण ह्याच्यात काय मेथी वगैरे भाजून घालणार नाही. तुमका वही असतात तर पूड तयार असतात तर घाला. मी त्यात घालतले हिरवी मिरची आणि ही कढीपत्ता चिरून घेतलाय पण आता तो पण कुटूक टाकतोय. आणि हा 1 चमचा जिरा. आता एवढासा मिक्सरात लागूचा नाही. जर तुमका असा नाही कुठून नाही घालूचा तर मिरची बारीक चिरा कढीपत्त्यासारखी आणि तशी घातलास तरी चालत. असं हात ठेवतात की त्या उडता नाही. कारण ही बघा ही डावा जर डोळ्यात गेला तर काय होय रे डान्स सुरू होय. सुगंध पण येलो आणि वास पण येलो. मालवणी भाषा शक्यतो वासच म्हणतात. सुगंध कोण मालवणीत बोलला नाही. आता ह्या का बाजूक ठेवूया. 1 वाटी घेतला 2 आणि ही तिसरी 3 वाटी भाता. कुकर मध्ये लावलेलो भाता त्यामुळे काय खळखळीचं भात असतात तर तुम्ही मिक्सराक लावा. आणि ह्यो कसं शाप शिजला मऊसूत. ही आपण जी मिरची जिरा आणि कढीपत्ता कुटून घेतलं ना तो घालायचा. त्याका मी घेतलंय पाऊण वाटी गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी तांदळाचं पीठ. थोडाच आधी घालतोय. हे आता कोंबडी वडे तुम्ही केलास तरी चाला किंवा हे नाश्त्याक जरी खालास ना तरी भारी. जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसाच मळायचा. लागला तरच पाणी घ्यायचं नाही तर पाणी शक्यतो वापरायचाच नाही. कोलसवून एका भात कोलसावणं म्हणतात. नाही मी पीठ असाच मळते. माका मामीन सांगितलेले. या पिठात पीठ फैसलाही मळते वेळ चांगला मळूचा तर आपल्या बोटातून पीठ बाहेर येऊ कया. मग त्या भाकरीचा असन दे की चपातीचा असन दे. तांदळाचा पीठ घालायचा की त्याने जरा खुसखुशीतपणा येता वड्यांका. आता ह्या बघा ह्या एवढा पीठ मळून झाला. आता ह्या किती झाला तरी भात आणि तांदळाचा पीठ चिकटतालाच म्हणून आपण तेल घेऊया चमचोभर आणि एका लावून ठेवूया. मी गव्हाचा पीठ अर्धा वाटीच वापरलंय. तांदळाचा पीठ पूर्ण वापरलंय. आता ह्याच्यावर ठेवूया झाकण. पीठ या जास्त वेळ मळून नाही ठेवायचा. अगदीच तुमचा ताजो भात असाच तर जास्त वेळ ठेवा. ह्यो भात आता रात्रीचा म्हणून मी काही जास्त वेळ ठेवणार नाही. फक्त 5-10 मिनिटं तोपर्यंत आपला तेल तापत ठेव. चला आता वड्याचं पीठ इथे मळून ठेवलेला तयार असा. आता आपली काईल ठेवूया तापत चकाकता मस्त. तो बघ हाक मारूक सांगता मग हे हाक मार. भार्गव बरोबर लपाछुपी काकी लपाछुपी करते भार्गव बरोबर. हा काईल चांगली तापली. अब उसमें जाएगा ऑइल. तापल्याशिवाय टाकू सारख्या. आता थापूक सुरुवात. एक छोटं वडं थापून घेतल्यात सुद्धा. चुलीचो मानाचो आहे ना. आपल्याक वाटला ह्या पीठ पातळा तर ह्याच्यात तांदळाचा पीठ मारायचा आणि मळायचे. तेलाची पिशवी घेतलंय थापूक.
तेल तापला बघा, बुडबुडे इले. फुगतलो वडो की नाही फुगायचं? भाताचे वडे सहसा फुगत नाही, कारण आपण भात हे करून नाही घातलं, पण वडे लागतात चवीक जास्त. अगदी सुद्धा नायच इले सुटाक लागले तेलात तर तुम्ही भात वाटून घाला. बघितलं, हळद नाही घातली तर आपल्या वडो कळता. मस्त कलर इलो ना. लो कशाचो? चुलीचं. येऊ दे रे आमचे सगळे वडे चांगले. चला, लेके प्रभू का नाम. असे थापून घ्यायचे, पण वडो आधी सोडते वेळी ना पहिल्यांदा एक एकच सोडायचो. आता तेल तापला तर सांगते तर एक सोडूनच घेते. बापरे, उसाळला ते. तरी पाणी नाहीच वापरलंय अजिबात. भाताच्याच याच्यामध्ये भार्गवा वडो वया खाऊ म्हणून रडता. फुगले. फुगलो बघा, वडो फुगलो फुगलो. ह्याच्यात तेल नाही राहू ना या वड्यांका जास्त. तुम्ही गव्हाच्या पिठाचा जास्त वापर केलास तर तेल राहत. बघा आता नितळते तरी एक पण थेंब गळत नाही. मस्त. तू का उचलून कसा घेणार? मस्त. म्हणजे आपले वडे फुगतात. खालच्या बाजून त्याचा तडतडणा कमी झाला बुडबुडे की परतायचं. आलाप दिल्या. होय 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 रे. मागा पाठ करून काय करतात तकडे. आले आले, घेते घेते. बघा यो पण वडो फुगलो. बघा असे सगळे वडे फुगतात, म्हणजे आपला अंदाज बरोबर आहे. वडे दिसता पण मस्त साबुदाणे वडे दिसतात. बघा मी शेवटी भार्गवला घेतलंच. मग आता हे थापून घेतले की कसे मी तळून घेतोय. आता लोक काय म्हणतात, अरे रेसिपी तुमची रवाने भार्गवाक बघा. आमका पण कळतं, पण काय करू, भारी दिसतात ना. होय होय मस्त दिसतात. बुडबुडे बघा कसे येतात. भार्गव पण असं इंटरेस्टिंगली बघता. हो, काहीतरी पहिल्यांदा बघल्यात त्यांनी. बुडबुडे कमी झाले तरच दुसरं वडं सोडायचं. नाही तुम्ही घाई करता, कारण भातात आपल्या किती झाला तरी पाणी असतं. नाही तर सगळा उडात. आणि तो चिटाकतो लो, पण तो बघतो चिटकून निघते का त्याचा तही गी गो. नाही तो फुगलो, परतूच्या आधीच फुगलो. पण तू ये, जास्त वेळ नाही लागणार. नाही लागणार. मस्त ना. नाश्त्यात पण असे कधी चाय केले, वडे फुगले. चाय वगैरे नाश्त्यात केले तरी सकाळच्या टिफिन मध्ये मुलांना पोरग्यांका दिले तरी मस्त. माझं दुर्वंत किती काय त्याका नुसतेच वडे आवडतात. बघा मस्त फुगले, चमकन फुगले. भार्गवा फुगले की नाही? होय होय. माका आवडतात की त्या तेल नाही रवत. बघा ना वड्यांका तेल नाही, अजिबात तेलकट नाही दिसणार. एक नंबर वडे झालेले आज. भार्गव आज तुका मी खाऊ देतोय. अरे काल त्याने चपाती चावून चावून खाल्ल्या ना, वडो चावून चावून खातो. चुपान चुपान खातलो. आता माझं शेवटचं वडो झालो, गॅस करूया बंद. आता शेवटचं वडो झालो, गॅस केलंय बंद. बघा किती झाले तरी 15-20 वडे झाले. झाले झाले बघा. आणि सॉफ्ट पण होत आणि फुगले पण होत.
चविष्ट इतके झाले आहेत ना. आ हा हा जो फुगलो तोच. हे बघा बघा. सरोज म्हणता साबुदाणे वडे, सुगंध तर तसोच येता. मस्त फुगले. यो अशी कोलपी करूची गरज नाही, असाच भुतूर घाला रसो आणि खावा. हे बघा असाच रसो घाला. पीठ नसतात तुमच्याकडे तर हा असे भाताचे वडे घरात काय पाहत असतो लो. मस्त घरच्या साहित्यामध्ये झटपट वडे. आणि हे असेच नाही, तुम्ही वड्याच्या रस्त्याबरोबर, उसळी बरोबर, किंवा अगदीच वाटले वडे खाऊचे तर चाय बरोबर गरम गरम पावसाळ्यात बसून खाओ गॅलरीत. असे हे झटपट होणारे भाताचे वडे. काय कोंबडी वड्यासाठी भाजणी नको ना, कसली पूर्व तयारीची गरज नाही, कटपट ना, खटपट. हा होतले झटपट. आणि शिळो भात रवलं तरी तो भात टाकून द्यायची अजिबात गरज नाही. जास्तीचो भात रवलो की आता वड्याचाच बेत करा. हो. आणि तुम्ही नक्की सांगा हे वडे कसे झाले आणि फुगले की नाही ते सुद्धा सांगा. नक्की फुगतले. आणि परब किचन आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझं बोलगो उचलून त्याचा सबस्क्राईब चाललेला आता. त्याका दिलं वाटतेस करू पण रिटर्न इलो. त्याच्यामुळे आता मी टेस्ट करून बघतो नंतर. चला धर गो नंतर कित्या धर. मऊ पण झाल्यात आणि कडेने क्रिस्पी पण झाल्यात. परत आहे मस्त. चिकन जास्तच आहे कोंबडी वड्यापेक्षा. आता आम्ही चिकन केलं नाही, आज मंगळवार आम्ही चाय वंडा खातलो. कोंबडी वड्याचं पीठ नाही तर पिठी होई असतात तर आम्ही खाली नंबर देतो, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. हा तुमका मिरक साजरो भाजणीचे कोंबडी वड्याचा पीठ मिळतला. हा नाही तर माणसाला भात देतले आमका. नाही भाजणीचे. चला बरं झाला, भाजणीचा आधीच क्लिअर केलंय, नाही तर मग भात देऊक लागली. अशीच गंमत हो. जरा हसाक नको, तुमका पण हसाक येऊ कया ना. आम्ही तुमका दिसतो हसतोय, तुम्ही काय दिसतात असा. आपलं दुसरा चॅनल ब्लॉगिंगचं तर बघू. स्नेहा सरोजची जोडी चॅनल सुद्धा बघा. हा आता परब किचन जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद.